नमस्कार. लीगल अवेअरनेस वेब सिरीजच्या 13व्या भागात आपलं स्वागत आहे. ही वेब सिरीज प्रथमच पाहणाऱ्यांना विनंती की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन दाबावे आणि फॉरवर्डही करावा. आपली बहुमोल कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कन्झ्युमर अफेअर्स, फूड व पब्लिक डिस्ट्रीब्युशन खात्याचे मंत्री श्री रामविलास पासवान यांनी 20 जुलै 2020 पासून नवीन ग्राहक संरक्षण कायदा 2019 लागू होत असल्याची घोषणा केली. 1986चा ग्राहक संरक्षण कायदा आता रद्द झाला असून हा नवीन कायदा लागू झाल्याने ग्राहक म्हणून तो समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ग्राहक हिताचं रक्षण करण्यासाठी या कायद्यात आणि नियमात अनेक सकारात्मक, कालसुसंगत व महत्त्वाचे बदल केले गेले आहेत. CCPA सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन ऑथॉरिटी म्हणजे केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची स्थापना या कायद्यानुसार आता करण्यात आली आहे. ग्राहक हा एक क्लास म्हणजे स्वतंत्र वर्ग म्हणून ग्राहक अधिकाराचं रक्षण, प्रचार आणि त्याची अंमलबजावणी हे या प्राधिकरणाचं मुख्य उद्दिष्ट असेल. या तरतुदींच्यामुळे एकापेक्षा जास्त ग्राहकांना एकत्र येऊन संघटितरित्या फसवणुकीविरुद्ध क्लास सूट म्हणजेच जनहित याचिका दाखल करणं आता शक्य झालं आहे. या प्राधिकरणाला मिळालेल्या अधिकाराचा वापर करून ग्राहक हक्कांच्या उल्लंघनाच्या तक्रारींची चौकशी व तपासणी हे प्राधिकरण करेल. हे प्राधिकरण सुमोटो म्हणजे स्वतः होऊन अशा तक्रारींची दखल घेईल किंवा केंद्र सरकारच्या निर्देशानुसार सुद्धा गुन्ह्याची चौकशी सुरू करू शकतं. अशी चौकशी करण्यासाठी या केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाला या कायद्यानुसार सर्च आणि सीझरच्या म्हणजे गुन्ह्याचा शोध घेण्याचा व पुरावे जप्त करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. फौजदारी दंड प्रक्रिया संहितेनुसार हे अधिकार केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाला मिळालेले आहेत. म्हणूनच या केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाकडून ग्राहक हितरक्षणासाठी प्रभावी काम होण्याची अपेक्षा आहे. या कायद्याखाली गुन्ह्याची चौकशी करून जिल्हा, राज्य किंवा केंद्रीय ग्राहक आयोगात केंद्रीय ग्राहक प्राधिकरण स्वतः तक्रार दाखल करू शकतं. चोरी, खून, बलात्कार करणाऱ्या गुन्हेगारांना ज्याप्रमाणे पोलीस अटक करून तपास करून त्यांच्यावर खटला भरतात, तसेच केंद्रीय ग्राहक प्राधिकरणही गुन्हेगार व्यापाऱ्यांची चौकशी, तपास आणि शिक्षा करणारी एक महत्त्वाची यंत्रणा आहे. ग्राहकांमध्ये आपल्या हक्क व जबाबदारीच्या जाणीव जागृतीचं कामही प्राधिकरण आता करणार आहे. अनुचित व्यापारी प्रथा म्हणजे अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस आणि दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवर प्रतिबंध आणण्यासाठी केंद्रीय ग्राहक प्राधिकरण वेळोवेळी योग्य ते आदेश यापुढे देणार आहे. असुरक्षित वस्तू व सेवा बाजारातून काढून घेण्याचा आदेशही केंद्रीय ग्राहक प्राधिकरण देऊ शकतं. खोट्या व दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींच्यासाठी उत्पादकांना आणि एन्डॉर्सर्सना म्हणजे जाहिरातीत काम करणाऱ्या मॉडेल्सना 10 लाख रुपयांचा दंड केंद्रीय ग्राहक प्राधिकरण करू शकतं. दुसऱ्यांदा जर हा अपराध घडला तर दंडाची रक्कम 50 लाख रुपयापर्यंत होऊ शकते. खोट्या व दिशाभूल करणाऱ्या जाहिराती एन्डॉर्स करून ग्राहकांना भुरळ पाडणारे उत्पादक, जाहिरातदार आणि जाहिरातीतील मॉडेल्स, सेलिब्रिटीज यापुढे असं काही केलं तर अडचणीत येऊ शकतात. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीत काम न करणारे बॅडमिंटन गोपीचंद सारखे खेळाडू हे फार कमी असतात. त्वचा उजळवणारी क्रीम्स, लोशन या जाहिरातीमध्ये यापुढे अशा पद्धतीने काम करणं हे या सेलिब्रिटीजना महागात पडू शकतं आणि या जाहिरातींनाही चाप बसेल ही आता आपण नक्की अपेक्षा करू शकतो. आणि या जाहिरातीत काम करण्यावर अशा सेलिब्रिटीजवर 1 वर्षापर्यंतची बंदी ही केंद्रीय ग्राहक प्राधिकरण या कायद्यानुसार घालू शकतं. प्रॉडक्ट लायबिलिटी म्हणजे वस्तूच्या उत्पादकाची उत्पादनाबद्दल असलेली जबाबदारी. एखाद्या दोषपूर्ण वस्तू, उत्पादन अथवा सेवांमुळे जर ग्राहकाचं नुकसान झालं अथवा त्यांना इजा झाली तर यापुढे उत्पादकाला किंवा सेवा प्रदात्याला त्यासाठी जबाबदार धरण्यात येणार आहे. ग्राहकाला त्याबद्दल नुकसान भरपाई देण्यास तो या कायद्याने बांधील आहे. यापूर्वी अशी नुकसान भरपाई मागण्यासाठी सेल ऑफ गुड्स ऍक्ट, कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट इत्यादी कायद्यांचा आधार घेऊन दिवाणी न्यायालयात ग्राहकाला जावं लागायचं.
त्यासाठी खूप वेळ लागायचा, खूप खर्चही व्हायचा. आता या कायद्यातील प्रॉडक्ट लायबिलिटी या चॅप्टरच्या समावेशामुळे ग्राहकांना नुकसान भरपाई मिळणं हे सोयीचं होणार आहे, विनाविलंब होणार आहे आणि अखर्चिकही होणार आहे. ग्राहक वादात मेडिएशन म्हणजेच मध्यस्थी करण्याची तरतूद किंवा सोय या कायद्यात आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार, जिल्हा, राज्य व केंद्रीय ग्राहक आयोगाच्या ग्राहक वादांमध्ये शीघ्र तोडगा काढण्यासाठी लोक न्यायालयांच्या धर्तीवर मेडिएशन सेल मध्यस्थीसाठी स्थापन करणार आहेत. या ग्राहक विवादात मध्यस्थी करून तोडगा निघू शकतो असे वाद या मेडिएशन सेलकडे आयोगातर्फे पाठवण्यात येतील. या प्रकरणातील निवाड्यांवर दोन्ही पक्षांना अपील मात्र करता येणार नाही. पर्यायी तंटा निवारणाच्या या पद्धतीमुळे विनाविलंब व अखर्चिक न्याय ग्राहकाला मिळू शकेल अशी आशा आहेच, परंतु त्यामुळे ग्राहक न्यायालयामधील खटले देखील लवकर निकाली निघतील ही आशा आता निर्माण झाली आहे. ग्राहक संरक्षण कायदा 2019 मध्ये बदल करून ई कॉमर्स मधील व्यवहारांना ग्राहक संरक्षण कायद्याच्या कक्षेत आता आणलं गेलं आहे. त्यामुळे डिजिटल मार्केटिंग, डायरेक्ट मार्केटिंग, टेलिमार्केटिंग अशा सर्व प्रकारच्या व्यवहारांना ग्राहक संरक्षण कायद्याच्या कक्षेत आणलं गेलं आहे. ग्राहकांना फसवणुकीविरुद्ध दाद मागणं त्यामुळे आता सोपं होणार आहे. 24 जुलै 2020 पासून ई कॉमर्स नियमांची अधिसूचना लागू करण्यात आली आहे. हे नियम सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केलेल्या व्यवहारांना लागू आहेत. ई कॉमर्स व्यवहारात विकल्या जाणाऱ्या वस्तूंवर तिची किंमत, तिची एक्सपायरी डेट आणि ज्या देशात ती वस्तू उत्पादित झाली त्या देशाचे नाव लिहिणे आता व्यापाऱ्यांवर बंधनकारक आहे. आपल्या ई कॉमर्स मंचावर विकल्या जाणाऱ्या वस्तूंच्या रिटर्न, रिफंड व एक्सचेंज पॉलिसी स्पष्टपणे ग्राहकांना सांगण्याची जबाबदारी ही ई कॉमर्स व्यापाऱ्यांवर या कायद्यानुसार आहे. रिटर्न, रिफंड, एक्सचेंज, डिलिव्हरी आणि शिपमेंट याची नेमकी माहिती मिळाल्यास ग्राहक वस्तू खरेदीचा माहितीवर आधारित निर्णय घेऊ शकतो. अशी माहिती मिळणे हा आपला ग्राहक म्हणूनही अधिकार आहे. ई कॉमर्स व्यवहारात पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडर कोण आहे? उदाहरणार्थ पेटीएम आहे की जीपे आहे किंवा आणखीन कोणी आहे? असल्यास त्यांचे चार्जेस किती आहेत याची माहिती ग्राहकाला देणे ई कॉमर्स व्यापाऱ्यावर आता कायद्याने बंधनकारक आहे. ग्राहकाने खरेदीचा व्यवहार रद्द केल्यास त्यासाठी ई कॉमर्स व्यापाऱ्यांना ग्राहकाकडून कॅन्सलेशन चार्जेस वसूल करता येणार नाहीत. वस्तू अथवा सेवांचे खोटे रिव्ह्यूज लिहिण्यास या कायद्याने मनाई केली गेली आहे. वस्तूंच्या खोट्या रिव्ह्यूजमुळे कमी प्रतीच्या वस्तू ग्राहकांच्या पदरात पडतात असा आपला अनुभव आहे. ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण 1 महिन्याच्या आत करण्याचे बंधनही ई कॉमर्स व्यापाऱ्यांवर घातले गेले आहे आणि त्या संबंधीचे नियम त्यांनी स्पष्टपणे आपल्या वेबसाईटवर लिहिणंही त्यांच्यावर या कायद्यानुसार बंधनकारक केलं गेलं आहे. वस्तू परत करणे हा ग्राहकांचा हक्क आहे आणि ई कॉमर्स व्यापारी तो यापुढे नाकारू शकणार नाहीत. ग्राहक संरक्षण कायदा 2019 मध्ये अत्यंत कठोर शिक्षेची तरतूद विविध गुन्ह्यांसाठी केली गेली आहे. केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाच्या आदेशाचा भंग केल्यास त्या उत्पादकाला किंवा सेवा प्रदात्याला 6 महिनेपर्यंतचा तुरुंगवास व 20 लाख रुपयेपर्यंत दंड होऊ शकतो. ग्राहक हिताला बाधा पोहोचवणाऱ्या, खोट्या व दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींच्यासाठी वस्तूच्या उत्पादकाला, सेवा पुरवठादाराला 2 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 10 लाख रुपयेपर्यंत इतक्या दंडाची तरतूद या कायद्यात आहे. हाच अपराध त्या व्यापाऱ्याने दुसऱ्यांदा केल्यास त्याला 5 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 50 लाख रुपयेपर्यंतचा दंड होऊ शकतो. भेसळयुक्त वस्तू विकणे हा या कायद्यानुसार गुन्हा असून भेसळयुक्त वस्तू विकण्याबद्दल व्यापाऱ्यांना 6 महिनेपर्यंतचा तुरुंगवास व 1 लाख रुपयेपर्यंतची दंडाची तरतूदही या कायद्यात आहे. भेसळयुक्त वस्तूंच्या उपभोगाने किंवा वापराने जर ग्राहकाला शारीरिक इजा पोहोचली तर तो एक गंभीर गुन्हा या कायद्यानुसार समजला जातो आणि त्या गुन्ह्यासाठी या कायद्यात अत्यंत कठोर शिक्षेची तरतूद आहे. भेसळयुक्त वस्तूच्या वापराने जर गंभीर शारीरिक इजा झाली तर उत्पादकाला
7 वर्षेपर्यंतचा तुरुंगवास आणि 3 लाख रुपयेपर्यंतचा दंड होऊ शकतो. जर अशा भेसळयुक्त वस्तूच्या वापराने ग्राहकाची प्राणहानी झाली अथवा मृत्यू झाला तर उत्पादकाला कमीत कमी 7 वर्ष आणि जास्तीत जास्त आजन्म कारावास आणि कमीत कमी 10 लाख रुपये दंडाची तरतूद या कायद्यात आहे. हा गुन्हा दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. त्यामुळे संबंधित व्यापाऱ्याला यापुढे त्वरित अटक होऊ शकते. बनावट वस्तू बनवणे आणि त्या आयात करून देशात विकणे हा देखील गुन्हा आहे. आणि अशा बनावट वस्तूंच्या मुळे जर ग्राहकाला शारीरिक इजा पोचली तर 1 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 3 लाख रुपयेपर्यंत दंडाची तरतूद या कायद्यात केली गेली आहे. अशा बनावट वस्तूंच्या मुळे होणारी शारीरिक इजा जर गंभीर स्वरूपाची असेल तर 7 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 5 लाखापर्यंतचा दंड या व्यापाराला होऊ शकतो. तसेच जर बनावट वस्तूंच्या मुळे ग्राहकाचा मृत्यू झाला तर व्यापाऱ्याला उत्पादकाला कमीत कमी 7 वर्ष व जास्तीत जास्त आजन्म कारावासाची सजा या कायद्यानुसार होऊ शकते. हा कायदा दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. ग्राहकाला या कायद्याप्रमाणे 1 कोटी रुपयेपर्यंतचा दावा आता जिल्हा ग्राहक आयोगाकडे करता येईल. 10 कोटी रुपयेपर्यंतचा दावा त्याला आता राज्य ग्राहक आयोगाकडे करता येईल आणि 10 कोटी रुपयांच्या वरचा दावा त्याला आता राष्ट्रीय ग्राहक आयोगाकडे करता येईल. या दाव्याच्या रकमेमध्ये झालेल्या वाढीमुळे देखील आपली ग्राहक म्हणून खूप चांगली सोय होणार आहे. आता या कायद्याच्या मसुद्यातील सेवा या शब्दाच्या व्याख्येत असलेली आरोग्य सेवा अंतिम कायद्यातून मात्र वगळली गेली आहे. त्यामुळे आरोग्य सेवा आणि डॉक्टर यांच्या निष्काळजी व सेवेतील त्रुटींवर या कायद्याने ग्राहक म्हणून आपल्याला यापुढे दाद मागता येणार नाही. ग्राहक कायद्यातून आरोग्य सेवा वगळल्याने ग्राहक चळवळीतील कार्यकर्ते नाराज आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशन विरुद्ध व्ही.पी. शांता या खटल्यात 1996 साली सर्वोच्च न्यायालयाने आरोग्य सेवा ग्राहक कायद्याच्या कक्षेत येते असा निर्णय दिला आहे. कोरोनाच्या निमित्ताने आपल्या देशातील खाजगी आणि सरकारी आरोग्य सेवेतील त्रुटी आणि दोष दिसायला लागले आहेत. अवास्तव बिलं आकारणे, औषधांचा काळा बाजार करणे, वेळेवर रुग्णांना उपचार न मिळाल्याने अगणित रोग्यांचे झालेले मृत्यू, डॉक्टर्स आणि आरोग्य सेवकांचा तुटवडा या आणि अशा अनेक प्रश्नांनी देशातील आरोग्य व्यवस्था आज जर्जर होऊन स्वतःच रुग्णशय्येवर आहे. सामान्य जनतेला या विषयावर दाद मागण्यासाठी ग्राहक आयोग हा सोपा आणि परवडणारा मार्ग देखील आता या कायद्याने बंद होतो आहे की काय अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. काही कायदे तज्ञांना मात्र अशी खात्री आहे की आरोग्य सेवा हा शब्द सेवा शब्दाच्या व्याख्येत जरी नसला तरी 1996 सालच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानुसार या कायद्यामध्ये असलेल्या सेवा शब्दाच्या व्याख्येमध्ये तो अजूनही बसू शकतो. कारण या कायद्यामध्ये असणारी सेवा या शब्दाची व्याख्या व्यापक आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यामुळे ग्राहक अजूनही निष्काळजीपणासाठी सेवेतील त्रुटीसाठी आरोग्य सेवांच्या बद्दलची तक्रार या ग्राहक मंचांच्याकडे करू शकतात. तसं झालं तर उत्तम आहे हा त्यांचा विश्वास आहे आणि तसंच होईल अशी आपण अपेक्षा बाळगूयात. ई कॉमर्स व्यवहारात अनेक ग्राहक आपल्या देशात पोळले गेले आहेत. यापुढे ई कॉमर्स व्यापाऱ्यांना सचोटीने व्यापार करावा लागेल. भारतात ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर विकल्या जाणाऱ्या अनेक वस्तूंच्या खरेदीत ग्राहकांना फसवलं जातं. सौंदर्य प्रसाधनं, परफ्युम्स, घड्याळं, मोबाईल इत्यादी बनावट वस्तू सरसकट विकल्या जातात असं आढळलं आहे. जागरूक ग्राहक या कायद्याच्या व्यापाराने अशा व्यापाऱ्यांना अडचणीत आणू शकतो आणि वटणीवरही आणू शकतो. सीसीपीए म्हणजे केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाला नियंत्रणाचे, चौकशीचे, तपासणीचे, गुन्ह्याचा शोध घेण्याचे व पुरावा जप्त करण्याचे महत्वाचे अधिकार मिळाल्याने केंद्रीय ग्राहक प्राधिकरणाला खटला भरणे यापुढे सहज शक्य होईल. हे प्राधिकरण ग्राहक हिताचे कसे आणि किती काम करते यावर या कायद्याची परिणामकारकता अवलंबून आहे. प्रॉडक्ट लायबिलिटीच्या या कायद्यातील समावेशामुळे लबाड व्यापाऱ्यांना कायद्यातील
विकलेल्या मालाची जबाबदारी लबाड व्यापाऱ्यांना विकलेल्या मालाची जबाबदारी टाळता येणार नाही. मित्रांनो, ग्राहक म्हणून आपल्याला माहितीचा अधिकार, बनावट आणि धोकादायक वस्तूंच्या पासून रक्षणाचा अधिकार, दाद मागण्याचा अधिकार, आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार, अनुचित व्यापारी प्रथांपासून संरक्षणाचा अधिकार आणि निवडीचा अधिकार असे अधिकार मिळाले आहेत. 1986च्या ग्राहक संरक्षण कायद्यामुळे आपल्याला ग्राहक म्हणून ओळख मिळाली. ई कॉमर्स, डिजिटल क्रांती अशा बदलाने व्यापाराची पद्धत आज संपूर्णपणे बदलली गेली आहे. जेवढे पैसे आपण देतो तेवढ्या किमतीची वस्तू आणि सेवा मिळणं हा आपला हक्क आहे. त्यासाठी ग्राहक म्हणून आपण अधिक सजग होणं आणि एकत्र होणं गरजेचं आहे. ग्राहक हिताच्या चळवळीत महाराष्ट्राने आतापर्यंत मोलाचं योगदान दिलं आहे. यापुढेही आपण ग्राहक चळवळीत आपला खारीचा का होईना पण वाटा उचलूयात. धन्यवाद मित्रांनो. स्टे होम अँड स्टे सेफ. हा भाग तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये आपली बहुमोल कॉमेंट नक्की लिहा, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देता येणं शक्य होईल. पुन्हा भेटूयात नवीन विषय आणि नवीन चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.